नमस्कार, मी प्रियंका. दैनिक गोमंतकच्या इव्हिनिंग बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. जाणून घेऊया आज दिवसभरात गोव्यात घडलेल्या काही ठळक घडामोडी. गोव्यातील सर्व मतदारसंघांमध्ये काँग्रेसचे कार्य वाढलेले असून 40ही जागा लढण्यासाठी काँग्रेस पक्ष सज्ज आहे. तरी सुद्धा इतर पक्षाच्या नेत्यांशी भेटून युतीबाबत चर्चा करण्यास आम्ही तयार आहोत, असे पी चिदंबरम यांनी आज पत्रकार परिषदेत सांगितले. तसेच मी इथे प्रदेशाध्यक्ष बदलण्यासाठी आलेलो नसून निवडणूक निरीक्षक म्हणून आलेलो आहे, असेही पी चिदंबरम यांनी यावेळी सांगितले. गोव्यातील व्हीआयपी लोकांसाठी बुलेटप्रूफ वाहने देणार असल्याची माहिती मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी आज दिली. आधी ही वाहने कर्नाटक आणि महाराष्ट्र येथून आणली जात होती, परंतु आता गोवा सरकारची स्वतःची ही वाहने असणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. मोफत वीज देता येईल की नाही याविषयी समाज मनात चर्चा आहे. त्यामुळे वाढलेल्या दबावाचा परिणाम म्हणून भाजप सरकारला वीज दरवाढ होऊ नये यासाठी 120 कोटी रुपयांचे अनुदान वीज खात्याला द्यावे लागले. 1 एप्रिल 2021 ते 31 मार्च 2022 पर्यंत या अनुदानाचा कालावधी असणार आहे. पेढे म्हापसा येथील गोवा क्रीडा प्राधिकरणाच्या भाऊसाहेब बांदोडकर क्रीडा संकुलात आजपासून रविवारपर्यंत चालणाऱ्या राष्ट्रीय किक बॉक्सिंग स्पर्धेत कोविड-19 कारणास्तव म्हापसाचे नगरसेवक ॲडव्होकेट शशांक नार्वेकर यांनी विरोध केलाय. स्पर्धेच्या कनिष्ठ गटातील स्पर्धक 18 वर्षापेक्षा कमी वयाचे असून ते कोविड-19 प्रतिबंधक लसीकरणास पात्र नाहीत, असा दावा ॲडव्होकेट शशांक यांनी केलाय. पणजी महापालिकेचे माजी महापौर उदय मडकईकर आणि टोनी रॉड्रिग्विस यांनी आज गोवा काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलाय. यावेळी गोवा काँग्रेस अध्यक्ष गिरीश चोडणकर उपस्थित होते. तर या होत्या आज दिवसभरात गोव्यात घडलेल्या काही ठळक घडामोडी. अशाच ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या दैनिक गोमंतक पेजला भेट द्या आणि आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.